दरम्यान सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. कारण भर सभेत दानवेंची स्लिप ऑफ टंग झाल्याची समोर आली आहे. मनमोहन सिंग ऐवजी नरेंद्र मोदींचं त्यांनी नाव घेतलं. अहमदनगरच्या सभेत दानवेंची फजिती समोर आलेली पाहायला मिळाली आहे. मी रोज लोकसभेत गेल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे पाहायचो, ते कधी हसतात ते पाहायचो. 10 वर्षात त्यांना कधी हसतानाच पाहिलं नाही असं भाष्य अहमदनगरच्या सभेत दानवेंनी केलं आहे. त्यामुळे दानवेंची स्लिप ऑफ टंग पाहायला मिळाली आणि त्यानंतरच त्यांची फजिती झाल्याचंही देखील समोर आलं आहे. मनमोहन सिंग देशाचे 15 प्रधानमंत्री 10 वर्ष होते. मी 15 वर्ष लोकसभेत मध्ये होतो. गेल्या पहिलं काम करत मी लोकसभेत पाय ठेवला रे की आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदीकडे पाहतो. ही आज तरी हसत का, उद्या तरी हसत का, आणि परवा तरी हसत का. मी देवाची शपथ धरून सांगतो, 10 वर्षात म्या एकदाही मनमोहन सिंगाला हसलेलं पाहिलं नाही. दरम्यान पुन्हा एकदा पाहूयात नेमकं दानवे काय म्हणाले आणि नेमकी त्यांची कशी फजिती झाली. मनमोहन सिंग देशाचे 15 प्रधानमंत्री 10 वर्ष होते. मी 15 वर्ष लोकसभेत मध्ये होतो. गेल्या पहिलं काम करत मी लोकसभेत पाय ठेवला रे की आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदीकडे पाहतो. ही आज तरी हसत का, उद्या तरी हसत का, आणि परवा तरी हसत का. मी देवाची शपथ धरून सांगतो, 10 वर्षात म्या एकदाही मनमोहन सिंगाला हसलेलं पाहिलं नाही.